तर नमस्कार मित्रांनो, परत तुमचे स्वागत आहे तोस्कर ब्लॉग्समध्ये. आज आपण जात आहोत त्या अंगणवाडीच्या जत्रेला. आपण जरा इथे पेट्रोल भरायला थांबलेलो आहोत. पेट्रोल भरून झालेलं आहे. आपण आता अंगणवाडीला जातो आहोत. आम्ही अंगणवाडीला आता पोचलेले आहोत. आता आम्ही अंगणवाडीच्या भराडी देवीच्या मंदिरात जायला सगळी दुकानं लागलेली आहेत. मंत्र्यांचे आणि आगमन होत आहे इथे. आता आम्ही जात आहोत ते देवी भराडी आईच्या दर्शनाला. श्रीदेवी भराडी प्रसन्न. आम्ही आता दर्शना बाहेर आलेलो आहोत. सगळी दुकानं आहेत लागलेली खेळण्यांची. चांदेकर